10 वर्ष कणकवली देवगड वैभववाडी म्हणून प्रत्येक घरामध्ये मी एक लोकप्रतिनिधी म्हणून आणि आमदार म्हणून पोचलो नाही, पण त्यांच्या घरातला भाऊ, मुलगा आणि मित्र म्हणून मी त्यांच्या मी सेवा करू शकलो आणि म्हणूनच आमच्या प्रत्येक घरातला एक उमेदवार लढतोय असं म्हणून माझी सगळे मतदार जनता आज मला आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहे. महायुतीचे सगळे प्रमुख नेते आज माझ्याबरोबर आहेत. ताकदीने आम्ही सगळेजण कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघ हा हक्काचा महायुतीचा बालेकिल्ला म्हणून आम्ही इथे लढवतो आहे. तसंच जिल्ह्यामध्ये 3ही मतदारसंघ हे महायुतीचेच असणार एवढं मी विश्वास व्यक्त करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.